सर्वात अनुभवी खेळाडू सर्वात अनुभवी फलंदाज यावेळी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केलाय. इन साइड एट घेतले चेंडू गेला यावेळी जाऊया पुन्हा एकदा मैदानाकडे पुढले चेंडू रोहित याचा शेट ड्राइव्ह केला चेंडू लॉगापडे लॉगांच्या वरून डॅट्स यूज मोठा षटकार सहा धावा मिळवणं गरजेचं असणार आहे विचंद संघाला. यावेळी सुरेख फटका मंगेश फडके चेंडू मध्ये पोहोचतो की नाही एका हातामध्ये झेल पकडण्याचा प्रयत्न केला होता परंतु चेंडू गेला मिड विकेट आपल्या संघाला एक चौकार एक षटकाराच्या मधून खेळतो वैयक्तिक 10 या धाव संख्येवर पुन्हा एकदा बॅटची एक साईड एज घेतलाय नियोजित स्थिरी चेंडू गेला एक धाव मिळेल गमल्याला स्ट्राईक वेळ ठेवणं गरजेचं असणार आहे कारण संघाची सर्वात अनुभवी फलंदाज यावेळी चेंडू आला लॉगॉनला एकदा पूर्ण एकच धावे समाधान मानावे लागेल यावेळी स्वप्नीलला त्या एका धावे स्वप्नील खेळाचा चेंडू फेकणारी सज्ज असणार या समोर फलंदाज स्वप्नील यावेळी एक मोठा षटकार या सहा धावे संघ पोहोचताय 27 या धावे संख्येवर दोन क्षेत्रपर्यंत संपत नाही तर क्रिकेट आपण बाकी करू शकत नाही. त्यावेळेचा हा चेंडू आधीपर्यंत खेळायचा प्रयत्न करत असतो हा चेंडू गेला होता आणि मात्र पाता पाता चेंडू देतो सीमारेषा पार गरजेचं असणार आहे अतिशय खराब डिलिव्हरी म्हटली जाते ती डिलिव्हरी मध्ये गोलंदाजाने केली आणि त्याचा प्रत्युत्तर त्याला मध्ये पाहायला मिळतो कारण फलंदाजाचा त्यावेळचा हा चेंडू मात्र ऑफस्टंप वरून चेंडू यावेळचा हा चेंडू बटन पुन्हा एकदा खेळून काढला आणि चेंडू निश्चितच अशा प्रकारे जोरदार बिगिट केला डी बी डी क्षेत्रामध्ये षटकार षटकार पुढचा चेंडू यावेळेचा हा चेंडू प्रहार केला चेंडू आणि मात्र मध्ये हवेशी झेल होती आणि मात्र तसं गैरसर केलं होतं त्याप्रमाणे एक आधी किल्ला सरकारने दिसून आणि मात्र